हाय हॅलो नमस्ते, मी शुभा जाधव, तुमचं स्वागत आहे स्टार मीडिया मराठी या चॅनलवर. आज आपण इथे आलो आहोत राण बाजारच्या ट्रेलर लॉन्चसाठी आणि आपल्यासोबत आहे बोल्ड अँड ब्युटिफुल तेजस्विनी पंडित. सो पहिले कशी आहेस तू? मी मजेत, एक्साइटेड, ऑल गिअर्ड अप. ट्रेलर लॉन्च झालाय आणि मी बघितला, मला खूप छान वाटला. तर ही पूर्ण प्रोसेस होती जेव्हा तुला हा सिरीज तुझ्याकडे आली, तर ती सिरीज आल्यापासून ते हो म्हणण्यापर्यंतचा तुझा ट्रॅव्हल कसा होता, प्रवास कसा होता तो? अवघड नव्हता, डेफिनेटली सांगेन अवघड नव्हता, कारण ही सिरीज जेव्हा ऑफर झाली, मी माझ्या अख्ख्या करिअरमध्येच खूप वेगळ्या धाटणीचे रोल्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करत आली आणि आत्तापर्यंत तरी जरी मी खूप वेळेला असं झालं की ट्रोल झाले असेल किंवा काही झालं असेल, तरी प्रोजेक्ट बघितल्यानंतर किंवा प्रोडक्ट संपूर्णपणे पाहिल्यानंतर माझं कौतुकच झालंय. तर त्यामुळे हे करताना सुद्धा मनात एकदाही शंका नाही आली की हे करावं की नाही, कारण एकतर माझ्या पाठीशी माझी अत्यंत खमकी फॅमिली आहे, तर आणि मला असं वाटतं की ते खूप महत्वाचं असतं. म्हणजे जेव्हा तुम्ही अशा प्रकारचा करेजियस रोल करता, आणि या करेजियसच म्हणेन मी, कारण अशा प्रकारचे रोल्स अटेम्प्ट करणं, अशा प्रकारचे दृश्य अटेम्प्ट करणं हे कदाचित त्या फॅमिलीजसाठी किंवा यु नो माझ्या फॅमिलीसाठी कदाचित ते असं वेगळ्या पद्धतीने बघितलं गेलं असतं किंवा भुवया उंचवणारं आहे ते, पण माझी फॅमिली माझ्या पाठीशी इतकी स्ट्रॉंगपणे उभी आहे ना की मला हे अटेम्प्ट करताना अजिबात त्रास नाही झाला किंवा शंकाही नाही आली की मी हे करू शकेन की नाही किंवा करू की नको मग त्यांना काय वाटेल वगैरे वगैरे, असं झोनच नाही आला. दुसरी गोष्ट म्हणजे अभिजित पानसेंसारखा वास्तववादी दिग्दर्शक, म्हणजे इतके वास्तववादी चित्रपट केलेत आणि इतका ताकदीचा दिग्दर्शक आहे, त्याच्याबरोबर काम करायला मिळणं हे मी माझं भाग्य समजते. कारण आणि तो अभिजित पानसेंसारखा दिग्दर्शक जेव्हा आज खुल्या मनाने तुमच्याविषयी अख्ख्या प्रेस समोर बोलतो, अभिनेत्री म्हणून तुमचं कौतुक करतो, तर म्हणजे मला खूप भरून पावलंय, मला खूप आनंद आहे या गोष्टीचा. जेव्हा तुझा टीजर वन झाला प्रदर्शित, तेव्हा काही प्रेक्षक असे होते, म्हणजे बहुतांश प्रेक्षक असे होते की ज्यांना आवडलेलं, त्यांनी असं म्हणाले की हा मराठीमध्ये असं बोलणेस येतोय, हे खरंच चांगलंय. तेव्हा जेव्हा ह्या कमेंट्स ऐकल्या किंवा तुला समजलं, तेव्हा काय फिलिंग होती की यार एक्सेप्ट करतात लोक? खूप, मला, मी अजूनही तेच सांगते, मला खूप आनंद आहे या गोष्टीचा की संपूर्णपणे हे सगळं स्वीकारायला मराठी ऑडियन्सला अजून वेळ लागेल, पण सुरुवात झाली आणि त्या सुरुवातीचा मी एक छोटा भाग आहे की माझ्या कारणाने, म्हणजे मी प्राजक्ता, अभिजित सर, म्हणजे अनुराधामध्ये पण मी थोडंसं बोल्डनेस, मी सिगरेट आणि हे ते वगैरे या गोष्टी आता आपण स्वीकारायला लागलोय. आणि मी म्हटलं तसं की जेव्हा प्रोजेक्ट बघतात ना पूर्ण, तेव्हा कौतुक घेऊनच बाहेर येतं, आणि जेव्हा आपण इतके कॉन्फिडेंट असतो ना एखाद्या कलाकृतीविषयी, म्हणजे मी पण नुसतं करायला मिळतंय म्हणून करणार नाही ना, मी पण अभिनेत्री आहे की मला मला ह्याच्यामध्ये काय स्वारस्य असेल की मला कपडे काढायला मिळत आहेत, म्हणजे काय स्वारस्य असेल मला की क्या बात आहे मला एक असा रोल मिळणार आहे ज्याच्यात मला कपडे काढायला मिळतात, याच्यात आनंद नाहीये. दिस इज, हे खूप अवघड आहे, हे दिस इज करेजियस आणि हे खूप भुवया उंचावणार आहे, हे खूप निगेटिव्ह गोष्टींना सामोरं जाणं आहे, पण हे सगळं जेव्हा तुम्ही स्वीकारता तेव्हा त्याचं कारण असतं की तुम्हाला त्या प्रोजेक्टवरती तेवढी खात्री असते की जेव्हा लोक येतील आणि ते बघतील तेव्हा त्यांच्यासाठी हे सगळं नगण्य असणार आहे की हे जे आम्ही आता बघितलं हे त्यांच्या लक्षातही राहणार नाही, आणि ही त्या कलाकृतीची मला असं वाटतं जमेची बाजू. यात तुझं कॅरेक्टर आधीचे जे तू रोल निभावले आहेत त्यापेक्षा वेगळं आहे, तर हा जेव्हा कॅरेक्टर तू प्ले करत होती तेव्हा काय चॅलेंजेस आले किंवा तू काय अभ्यास केला या रोलसाठी? आम्ही अभ्यास केलाय, आम्हाला आम्हाला पानसे सर अगदी त्या गल्ल्यां गल्ल्यांमध्ये घेऊन गेले, आम्हाला भेटवलंय, आम्हाला त्या बायकांशी आम्ही गप्पा मारल्या आहेत. माझं कॅरेक्टर तरी मी असं म्हणेन की वेगळं आहे थोडस, प्राजक्ताला या गोष्टीची खूप मदत झाली कॅरेक्टर उभं करताना, आणि माझं त्यातल्या त्यात थोडंसं वेगळं कॅरेक्टर आहे, आता काय आहे ते मी सांगू नाही शकत, पण आमची ही तयारी असते, म्हणजे आपली आपण तिथे जाणं, आपण तो अभ्यास करणं, ही अभिनेत्री म्हणून माझी तयारी होती, ही प्राजक्ताची तयारी होती, ही दिग्दर्शकाची आम्हाला त्या, म्हणजे
खरं तर मला माहित नाही त्यांना बदनाम गल्ल्या का म्हणतात, पण म्हणजे पण त्यांना म्हणतात बदनाम गल्ल्या. मला कधीच असं वाटलं नाही की त्या बदनाम गल्ल्यात. म्हणजे त्यांच्या आयुष्यात तुम्ही जर का डोकावलं आणि तुम्ही त्यांच्या स्टोरीज ऐकल्या एक एक, तर तुम्ही थक्क राहता. तुम्हाला विश्वास बसणार नाहीत अशा कहाण्या आहेत त्यांच्या, त्या बायकांच्या. आणि एवढी ताकद देऊन जातात ना त्या तुम्हाला, की म्हणजे आपण जगतो ते किती सुखकर आयुष्य आहे, की त्यांना काय काय गोष्टीतनं जावं लागतं यार. आणि हे पडद्यावरती दाखवणं, हे पडद्यावरती मांडणं आणि ह्याचं सौभाग्य मला मिळणं, म्हणजे मी सौभाग्यच म्हणेन त्याला, की कोणाच्या आयुष्यात तरी एखाद्या घटनेनी टर्मॉइल आलाय आणि तो टर्मॉइल तुम्हाला पडद्यावरती दाखवायचा आहे, मांडायचा आहे, ह्याच्यापेक्षा सौभाग्य काय असू शकतं यार. म्हणजे तुम्हाला एका वेगळ्या व्यक्तीचं आयुष्य जगायला मिळत. मी मला असं वाटतं मी अभिनेत्री म्हणून ब्लेस्ड आहे. नक्कीच. आता प्रेक्षकांना काय सांगशील? मी प्रेक्षकांना फक्त रिक्वेस्ट करीन की जे तुम्ही टीजर पाहिले ते टीजर आहेच, पण त्या टीजर मधले नुआन्सेस जर का तुम्हाला ओळखता आले, त्याच्यामधले जे ब्लँक्स तुम्हाला फिल इन द ब्लँक्स म्हणतो ना आपण, त्याच्यामधल्या ब्लँक स्पेसेस जर का तुम्हाला ओळखता आल्या, त्याचे मेटाफोर्स जर का तुम्हाला ओळखता आले, तर रानबजार जरूर बघा. आणि हे सगळं तुम्हाला नाही करता येते की का असा टीजर केला असेल हे समजण्यासाठी पण रानबजार जरूर बघा. नक्की सगळेच प्रेक्षक बघतील रानबजार. आणि तुला खूप खूप ऑल द बेस्ट सिरीजसाठी, आणि थँक्यू आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. सो मच. थँक्यू.